भाई आवडलो खरवस जिया स्ट्रॉबेरीचो खरवस आवडलो तुका भाई जे खुश ना मग अरे बापरे म्हणजे 1 किलो जो केक बुक करून पण हे खुश नाही हेंका अजून हे केक हवं अरे अजिबात देऊ मागत नाही हे पोरा जराशे दे मस्त नको नमस्कार मंडळी तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन कोऱ्या व्हिडिओत तर आता आमचे दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले खरंच खूप भारी वाटलं आमका पहिला आधी तुमचे मनापासून आभार सर्वांचे आणि आम्ही जातो आता केक बुक करू 10,000 सबस्क्रायबर झाले भावीजी बोलतात काय केक कापूचोच हा त्यामुळे आता आम्ही पहिले जातो केक बुक करू आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत लय दिवसांनी यांका आधी खरवस खाऊचो हा मग थैसून आम्ही जाऊ खरवस खाऊ तर आमचं शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा लेट्स गो आता आमच्या प्लॅन मध्ये थोडा चेंज केलं कारण हेंका पहिलो आधी खरवस खाऊचो नंतर आम्ही स्टेशन का जातो केक बुक करू आता आहे आम्ही खंबालपाड्या गेलो कुलकर्णी फूड्स मध्ये तर आम्ही आधी खरवस खातो आणि हैसून नंतर आम्ही स्टेशनात जातो केक बुक करू चला फूड्स मध्ये येलो आणि हे सर्व व्हरायटीचे खरवस मिळतात आम्ही खास म्हणजे खरवस खाऊ का येलो म्हणजे हय येतो हा स्ट्रॉबेरी फ्लेवरचो हा हय आणि हय मँगो फ्लेवरचो हा आणि एक आपलो प्लेन गावात जो आपण खातो ना तो ये लय वर्षांनी खालो असतो ये तुला कसं प्लेन वाला मँगो वाला आवडलोय देवगडचा ना त्यामुळे ते का मँगोच आवडतो मलाही हा चांगला हा प्लेन आहे प्लेन आहे त्याच्यामुळे चांगलं लागतं का आला गावचो आम्ही तेव्हा खायचो खरवच लहानपणी गावात कारण आमचे गायी होते ना दीपालीचे गायी नव्हते ते मासेच खायचे भाई आवडलो खरवस जिया स्ट्रॉबेरीचो खरवस आवडलो तुका तेव्हा आमका गावात काय फ्लेवर नाही मिळत होते एकच आम्ही तो खायचो जिरा बिरा घातले हळद जिरा घातलेलो मस्त लागायचं तर हे ओनर कुलकर्णी फूड्सचे आणि हे सर्व प्रकारचे इकडे खरवस आहेत जे रेट किती आहेत रेट स्ट्रॉबेरी 140 है पाव किलो हाँ हाँ पाइनएप्पल 140 है 140 पाइनएप्पल पाव किलो आणि नुसतं नॉर्मल साखरेचं 100 रुपये प्लेन आहे हा गुळाचा 110 आहे गुळाचं दाली खरवस 120 आहे हा एक प्लस केसर 140 आहे ओके आणि साखरेचा प्लेन केसर तो 130 आहे आमका गुळाचोच हवा आम्ही आता एक गुळाचो घेतो गुळाचाच आहे तो स्पंज वालो एकदम हा प्लेन वालोच घेतो हे तो घेऊया ना प्लेन वालो तर आता आम्ही एक टेस्ट केलं त्यानेच पोट भरला आमचा खरंच लय दिल्याने होतं आमका आणि आता एक आम्ही पाव किलोचो घेतो डबो चला हा पॅक कर नाही हेच प्लेनच हवं तर आता एक पॅक करून घेतो आम्ही तर आता खंबालपाड्यावरून रिक्षा पकडलो आम्ही आणि आता स्टेशन का जातो चला लेट्स गो तर फायनली आता स्टेशन रोड का इलो आम्ही आता स्टेशन का पोचू आम्ही आम्ही इलो है ओ केकच्यात है लय गर्दी आहे चला हे भावीजी याचं त्याच्या आवडीचं बघूया ठीक आहे चॉकलेटचं हो ना हे तर रेग्युलर वाले कस्टमाइज हाफ केजी केक्स आहेत असे नको आम्ही प्रिंट देणार आहोत आम्ही फोटो हां चालेल 1 kg मध्ये बघ तिकडे
प्रिंट वाला वगैरे आहे का? हां हां, तो मोठा आहे. कसं आहे? मरणाचे केक आहे. हां हे बा असे बघू. हां असा पण हा 1 kg वाला. हो 1 kg डोरेमोनचा. पायनॅपल जे नॉन चॉकलेट घेतील ना तुम्ही ते केक थोडी साईज वाढेल कारण क्रीम वगैरे असते त्यामध्ये. हां हां नाही ना, आम्हाला चॉकलेटचा चॉकलेट थोडा त्याच्यापेक्षा थोडं शटिंग कमी येते. हां हां चालेल चालेल. साईडला तेवढंच असेल. किती रुपये? 950 चॉकलेट फ्लेवर. 950 1 kg मध्ये. 1000 रुपये हवे. किती तुम्ही केक लय भरलेला काय भावीजी या दोन काय. अरे आता एवढं केक घेणार 1 किलोचा आणि अजून तुमका केक हवे. मॅड झालास काय? मला लयच फ्लेवर आहे ते. ओके कॉलांचे लयच फ्लेवर. हे सर्व पेस्ट्री आहे आणि हे सर्व अर्धा किलोचे ना त्यासाठी हाफ केजी. आणि हे सर्व हाफ kgचे. तर आता आम्ही हे केक बुक केलं. भाऊजी खुश ना मग? केक पाहिजे. अरे बापरे, म्हणजे 1 किलो जो केक बुक करून पण हे खुश नाही. ఇంకా अजून हे केक हवं. केक तर संडेसाठी आज काय? आज का? हा बरोबर. हो काय? अरे अजिबात देऊ मागत नाही हे पोरा. हे जराशे दे. मस्त नको. अरे देवा तरी फोन करून बघा. अजिबात देऊ मागत नाही. भावली खुश ना आता जीव शांत आलो ना. चांगल्यापैकी पप्पा मी काम काय सांगणार होते. हा. मला जितके एक केक आहे ते आपल्या घरी पार्सल करायला. दिवाळा काढते का कंपनीचा. तर मित्रांनो आता म्हणजे आम्ही केक पण बुक केलं 1 किलोचं आणि हेंका पेस्ट्री पण हवे झाले ते पण दिलं होतं हेंका. म्हणजे हे कंपनीचा अक्षरशः दिवाळा काढूच्या मागे लागलेले आहे. मी अजून घेणार होती तू आता 1 किलोचं बघूया किती खाता असते तुम्ही. कारण आमच्याकडे खाऊ कोण नाही, तुम्ही दोघंच खाणार. हा नाश्त्याक पण खावा, लंच का पण खावा, टिफिन का पण न्यावा आणि डिनर का पण खावा. दिवसभर खायत राहा आणि संपवून टाका. तर मित्रांनो आता आम्ही जातो घरात. केक बुक झालो, खरवस पण खाल्लं. आता आम्ही घरात जातो. पेस्ट्री पण खाल्लं. हा घरी जाऊन खरवस खा. चला लेट्स गो. तर मित्रांनो आम्ही आता घरात येऊन पोचलो. व्हिडिओचा एंड करतो आम्ही. व्हिडिओ आमचा आवडला असलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आमच्या मालवणी भाषेवर आणि आमच्या स्वीट फॅमिलीवर हे झालं का पिऊन. असंच प्रेम ठेवा. भेटू आता स्वीट फॅमिलीच्या नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय बाय. जय महाराष्ट्र. कोकण आपलोच असा. हे दे पाणी बाबा ताण लागले माका. मला नाही पाणी पिऊ द्या.